Welcome students, so from today we will take the lectures of the mechatronics. मागील काही दिवसांमध्ये आपलं लेक्चर होऊ शकलं नाही बिकॉज ऑफ द मेडिकल रिझन्स, पण आजपासून आपण डेली लेक्चर्स घेऊ. मी सर्व लेक्चर्स हे रेकॉर्ड करून यूट्यूबवर अपलोड करेल. विद्यार्थ्यांनी सर्वांनी ते व्हिडिओ लेक्चर बघायचे आहेत. काही डाऊट असला तर लेक्चर पुन्हा एकदा बघायचं आहे. आणि तरी पण काही डाऊट असेल तर मला मेसेज किंवा कॉन्टॅक्ट हा करू शकता. ओके, तर आज आपण इंट्रोडक्शन आपण बघूया त्या विषयाचं, मेकॅट्रॉनिक्स. सो दिस इज वन ऑफ द इलेक्टिव मेकॅट्रॉनिक्स. ओके, सब्जेक्टचं नाव काय आहे? मेकॅट्रॉनिक्स. ॲब्रिवेशन इज MEC. ॲब्रिवेशन इज MEC, शॉर्ट फॉर्म ॲब्रिवेशन म्हणतो आपण त्याला. आणि सब्जेक्ट कोड आहे 22643 22643. ओके, सो ॲब्रिवेशन इज MEC आणि सब्जेक्ट कोड आहे 22643. ओके, सो व्हॉट इज द टीचिंग लोड? टीचिंग लोड म्हणजे पर वीक आपल्याला लेक्चर्स किती कंडक्ट करायचे आहेत. थ्री लेक्चर आहेत 3 तासांची. सो वीकली वी हॅव टू टेक 3 लेक्चर्स. प्रॅक्टिकल जे आहे ते 2 तासाचं आहे वीकली, म्हणजे 1 प्रॅक्टिकल बॅच वीकली होणार आहे. ओके, तर आता ऑनलाईन असल्याकारणानं आपण प्रॅक्टिकल जे आहे ते व्हिडिओ थ्रूच घेऊया. जे यूट्यूबवर व्हिडिओज आहेत किंवा ॲनिमेशन्स असतील त्या थ्रू आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून प्रॅक्टिकल कव्हर करू. नंतर मी काही दिवसानंतर प्रॅक्टिकलची फाईल शेअर करेल, तर सर्वांनी ते प्रॅक्टिकल पूर्ण करायचे आहे, राईट डाऊन करायचे आहेत. थिअरी लेक्चर जे आहेत ते दिस विल बी अपलोडेड ऑन द प्लॅटफॉर्म यूट्यूब. ते सर्वांनी लेक्चर्स बघायचे आहेत. टाईम टेबलप्रमाणे जाता मी तुम्हाला प्रत्येक दिवशी 2-2 किंवा 1-1 लेक्चर हे अपलोड करून देईल. ते तुमच्या सोयीप्रमाणे, तुमच्या वेळेप्रमाणे ते तुम्ही ते लेक्चर्स बघायचे आहेत. ओके, देन थिअरी पॅटर्न जर बघितला, व्हॉट इज अ मार्क पॅटर्न, म्हणजे मार्कांचं डिस्ट्रीब्युशन कसं आहे, तर आपल्याला माहीत आहे की वी हॅव टू कंडक्ट 2 क्लास टेस्ट. बरोबर, प्रत्येक क्लास टेस्ट ही 20 मार्कांची असेल. आता आपल्याला क्लास टेस्ट जी आहे ती MCQ पद्धतीने घ्यायची आहे, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने मल्टिपल चॉईस क्वेश्चन थ्रू घ्यायची आहे. ओके, तर याच्यामध्ये तुम्हाला 27 क्वेश्चन्स दिले जातील आणि यू हॅव टू सॉल्व एनी 20 क्वेश्चन. बरोबर, त्यानंतर मायक्रो प्रोजेक्ट हा दिला जाईल तुम्हाला या विषयावर. प्रत्येक मुलाला हा वेगळा टॉपिक दिला जाईल. तुम्हाला त्यावर रिपोर्ट तयार करायचा आहे ऑनलाईन. त्यासाठी 10 मार्क्स आर अलॉटेड, म्हणजे ह्या 2 टेस्टचे 20 आणि हे +10 म्हणजे हे झाले 30 मार्क्स. ओके, एंड सेमिस्टर एक्झाम ही नॉर्मली आपली 70 मार्कांची असते, परंतु कोरोना क्रायसिसमुळे ऑनलाईन जर एक्झाम झाली तर ती तुमची 30 मार्कांची होईल. आणि ऑफलाईन जर असली तर किती मार्काची असते? 70 मार्कांची असते. नंतर हे 30 मार्क जे आहेत ते कन्वर्टेड होतात 70 मार्कांमध्ये. ऑनलाईन जरी एक्झाम घेतली तर ऑनलाईन एक्झामचे जे 30 मार्क्स आहेत त्या 30 मार्क्स आर कन्वर्टेड इंटू 70 मार्क्स. ओके, तर हे झालं. दिस इज होल अबाउट द थिअरॉटिकल पार्ट. नाव वी हॅव टू सी द व्हॉट इज द पॅटर्न फॉर द प्रॅक्टिकल. प्रॅक्टिकलमध्ये आपलं जे PA आहे, PA म्हणजे काय? प्रोग्रेसिव्ह असेसमेंट, म्हणजे तुमचं मॅन्युअलसाठी तुम्हाला आहे 25 मार्क्स. त्यानंतर एंड सेमिस्टर एक्झाम, म्हणजे जी व्हायवा होणार आहे ती व्हायवा जी आहे ती होणार आहे 25 मार्कांची. ॲट द रेट म्हणजे हे इंटरनल आहे, म्हणजे ह्या विषयासाठी तुम्हाला एक्सटर्नल एक्झामिनरची गरज नाही आहे. इंटरनल एक्झाम होणार आहे, म्हणजे सब्जेक्ट टीचर, म्हणजे मीच ती एक्झाम कंडक्ट करणार आहे. तर प्रॅक्टिकल PA 25, एंड सेमिस्टर एक्झाम 25. ओके, त्याच्यामध्ये आपण आता बघूयात की टोटल नंबर ऑफ युनिट्स किती आहे याच्यामध्ये. तर बघा, देअर आर 5 युनिट्स आर देअर. याच्यामध्ये 5 युनिट आहेत. तर सर्वात पहिला जो युनिट आहे त्याच्यामध्ये आपल्याला बघायचा आहे सेन्सर अँड द मेकॅट्रॉनिक सिस्टीम. सेन्सर सर्वांनी बघितलं आहे, आपण इन्स्ट्रुमेंटेशन मेजरमेंटमध्ये बघितलं होतं. त्याचप्रकारे आता आपल्याला याच्यामध्ये काय बघायचं आहे? मेकॅट्रॉनिक सिस्टीम बघायचं आहे. त्या सिस्टीममध्ये त्याची ब्लॉक डायग्राम काय आहे आणि त्याचे कंपोनंट्स ते आपल्याला बघायचं आहे. 70 मार्कांपैकी जर बघितलं तर हा चॅप्टर आहे 20 मार्कांना. आणि तेच आपण जर ऑनलाईन जर झालं, समजा 30 मार्कांची एक्झाम जर झाली, तर 30 पैकी हा चॅप्टर किती मार्कांना आहे? 9 मार्काला. एक रफली सांगतोय,
तसंच होईल असं सांगता येत नाही. रफली आपण जर बघितलं 70 पैकी 20 तर 30 पैकी किती जर केलं तर 30 पैकी किती येणार आहे, 9 मार्क इथे येतात. हा चॅप्टर आहे चॅप्टर नंबर 1. त्यानंतर इथे बघायचं आहे बेसिक मेकॅट्रॉनिक सिस्टीम. मेकॅट्रॉनिक सिस्टीमचे आपल्याला टाईप्स इथं वेगवेगळ्या प्रकारचे टाईप्स आपल्याला बघायचे आहेत. 70 पैकी तो होता 10 मार्कांसाठी आणि 30 पैकी जर एक्झाम झाली तर होणार आहे 4 मार्कांना ॲप्रॉक्झिमेटली. त्यानंतर न्यूमॅटिक सिस्टीम. ओके, न्यूमॅटिक सिस्टीम बघायची आहे आपल्याला. न्यूमॅटिक म्हणजे एअर. ओके, तर हा मेकॅनिकल पार्ट आहे थोडं, ते आपण पुढे बघूयात. 70 पैकी 14 मार्कांना आणि 30 पैकी ॲप्रॉक्झिमेट 6 मार्क. हायड्रॉलिक, हायड्रो म्हणजे काय, वॉटर. सो इथे 14 मार्कांना आहे आउट ऑफ 70 आणि 6 मार्क आउट ऑफ 30. आणि शेवटचा युनिट आहे युनिट नंबर 5, रोबोटिक्स अँड मेकॅट्रॉनिक्स ॲप्लिकेशन. वेगवेगळ्या प्रकारचे मेकॅट्रॉनिक ॲप्लिकेशन आपल्याला बघायचे आहे. हा चॅप्टर मेनली बिलॉंग करतो टू द प्रॅक्टिकल. थेरॉटिकल पार्ट कमी आहे, असला तरी पण याच्यामध्ये असणार आहे ब्लॉक डायग्राम. ओके, सो आउट ऑफ 70 इट इज गोज टू 12 मार्क, आउट ऑफ 30 अप्रॉक्झिमेटली 5 मार्क. तर हे एक नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आहे की हा चॅप्टर 9 मार्काला असू शकतो अप्रॉक्झिमेटली, हा 4, हा 6, 6 आणि हा 5 तसंच असू असेल असं सांगता येत नाही. आपण एक ॲप्रॉक्झिमेशन लावलं आहे असं असू शकतं. तर वी हॅव टू डील विथ द 5 चॅप्टर्स इन दिस सब्जेक्ट. पहिला चॅप्टर आपण स्टार्ट करूया फ्रॉम नेक्स्ट लेक्चर, की त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे सेन्सर आणि मेकॅट्रॉनिक सिस्टीम कशी असते आणि त्या सिस्टीममध्ये कोणकोणते कंपोनंट्स आहेत, त्या कंपोनंटचं काम काय आहे, ते सर्व आपण चॅप्टर नंबर 1 बघणार आहोत. तर व्हेरी इम्पॉर्टंट चॅप्टर, दॅट इज सेन्सर अँड मेकॅट्रॉनिक सिस्टीम. सर्व विद्यार्थ्यांनी लेक्चर्स हे बघायचे आहेत. काही काळानंतर मी तुम्हाला मेकॅट्रॉनिक्सबद्दल मध्ये जे मायक्रो प्रोजेक्ट आहेत त्याचं मी सर्वांना ॲलोकेशन करून देईल आणि ते सर्वांनी त्याचा रिपोर्ट हा तयार करायचा आहे. ओके, सो वी विल मीट इन द नेक्स्ट लेक्चर अँड वी विल स्टार्ट द चॅप्टर नंबर 1, सेन्सर अँड मेकॅट्रॉनिक सिस्टीम. थँक्यू.